जळगाव शहरातील एमआयडीसी परिसरातील केमिकल कंपनीला भीषण आग लागली आहे। आर्यावर्त प्रायव्हेट लिमिटेड केमिकल कंपनीला अचानक आग लागली। अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले। आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत। जळगाव शहरातील एमआयडीसी परिसरातील केमिकल कंपनीला भीषण आग लागलेली आहे। आर्यावर्त प्रायव्हेट लिमिटेड केमिकल कंपनीला अचानक आग लागली। अग्निशमन दलाकडून घटनास्थळी धाव घेण्यात आली आहे। आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले। सकाळच्या सुमारास आग लागली होती आणि आग इतकी भीषण होती की आगीचे जे लोट आहे ते 2 किलोमीटर पर्यंत नागरिकांना दिसत होते आणि यामुळे भीतीचं वातावरण पसरलेलं होतं। मात्र अग्निशमन दलानं तत्काळ घटनास्थळी धाव घेत ही आग आटोक्यात आणली।